नमस्कार मंडळी. मी तुमच्या पुढे आज एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे पंढरीची वारी. ही कविता म्हणजे दोन व्यक्तींचा संवाद आहे. एक व्यक्ती वारकऱ्यावर आणि वारीवर एक प्रकारचं प्रश्नचिन्ह उभं करतो, तर दुसरा व्यक्ती वारी काय असते हे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर ऐका कविता. टाळ मृदुंग पताका घेऊन देवा आलो तुझ्या दारी. टाळ मृदुंग पताका घेऊन देवा आलो तुझ्या दारी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. एक जण म्हणे जळी स्थळी काष्टी पाशानी असतो ना रे तुमचा देव. एक जण म्हणे जळी स्थळी काष्टी पाशानी असतो ना रे तुमचा देव. मग पंढरीला जायचं का फुटते तुमचं पेव. तुम्ही म्हणता देवाले काहीच पाहिजे नाही. तुम्ही म्हणता देवाले काहीच पाहिजे नाही, फक्त ठेवावा लागतो भाव. मग एवढ्या मोठ्या संख्येनं कशाले पंढरी जावा. महुळ उठल्यावानी का बरं तुम्ही गणगण करता. महुळ उठल्यावानी तुम्ही का बरं गणगण करता. काम धंदे सोडून सारे कशाले वनवन फिरता. कुणी फुगडी खेळते कुणी बेभान नाचते. कुणी फुगडी खेळते कोणी बेभान नाचते. पंक्ती बसवता दारोदारी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. पहिल्या माणसाने वारीवर, देवावर आणि वारकऱ्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्याला दुसरा माणूस कवितेच्या माध्यमातून उत्तर देतो. ऐका. मन हृदयच नाही तर साऱ्या निसर्गातच देव असते. मन हृदयच नाही तर साऱ्या निसर्गातच देव असते. आमच्या संतांना तर चारही दिशात देव दिसते. मन हृदयच नाही तर साऱ्या निसर्गातच देव असते. आमच्या संतांना तर चारही दिशात देव दिसते. पण शक्तीने उन्मत्ततेने मन आमचं दाटलं आहे. पण शक्तीने उन्मत्ततेने मन आमचं दाटलं आहे. माणूस म्हणून माणुसकीचं वस्त्र टर फाटलं आहे. दया माया प्रेम आणि बंधुता वारी आम्हाला शिकवते. दया माया प्रेम आणि बंधुता वारी आम्हाला शिकवते. माणुसकीचा मळा बिन पाण्याचा पिकवते. म्हणून जातो वारीला म्हणतो जय हरी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. पुण्याच्या उंच इमारतीवर नजर नाही पुरत. 4 विटाचं घर बांधून का बसतो आम्ही बडाक्या मारत. करोडोचा बंगला अब्जोवधी संपत्तीचा मालक. करोडोचा बंगला अब्जोवधी संपत्तीचा मालक जेव्हा वारी पुढे लोटांगण करतो. करोडोचा बंगला अब्जोवधी संपत्तीचा मालक जेव्हा वारी पुढे लोटांगण करतो. तुटपुंजा पैशाचा गर्व आमचा तेव्हा झुरू झुरू मरतो. कुणी पायाने अपंग कुणी हाताने अपंग. पांडुरंगाच्या भेटीसाठी पैदल चाले दिंडी संग. हे पाहून आमचे मन येते भरून. उरल्या सुरल्या शंका मग तेथेच जातात जिरून. एकमेकाच्या आधारानं कुणी काठीच्या आधारानं कुणी चालते पाय पसरून. एकमेकाच्या आधारानं कुणी काठीच्या आधारानं कुणी चालते पाय पसरून. हरिनामाच्या घसरगुंडीमध्ये मग आम्ही आपोआपच जातो घसरून. कुणी म्हणते विठ्ठल विठ्ठल, कुणी म्हणते हरी हरी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. वारी म्हणजे आत्मचिंतन करणं.
दुःखाचा राजन फोडून सुखाची गागर भरणं. वारी म्हणजे आत्मचिंतन करणं. दुःखाचा राजन फोडून सुखाची गागर भरणं. वारी म्हणजे नवचैतन्याचा वास. वारी म्हणजे नवचैतन्याचा वास. कष्टाच्या ताटामधला सुखाचा अमृत घास. वारी म्हणजे नवचैतन्याचा वास. वारी म्हणजे नवचैतन्याचा वास. कष्टाच्या ताटामधला सुखाचा अमृत घास. वारी म्हणजे देवा पुढे वाकणं. वारी म्हणजे देवा पुढे वाकणं, देवा पुढे झुकणं. वारी म्हणजे देवा पुढे वाकणं, देवा पुढे झुकणं. विठ्ठल नामाच्या अंगारीने पापाची वैरण फुकणं. विठ्ठल नामाच्या अंगारीने पापाची वैरण फुकणं. म्हणून म्हणतात वारकरी वारी न चुकू दे हरी. म्हणून म्हणतात वारकरी वारी न चुकू दे हरी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. वारी हो वारी माझ्या पंढरीची वारी. धन्यवाद. जय हरी.